नमस्कार, मी अलिशा स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे वी मराठी. काय मंडळी, काय चाललं आहे? आजचा माझा विषय थोडासा वेगळा असणार आहे. माझा मुलगा बऱ्याच दिवसापासून मागे लागला आहे की मम्मा बाहेर जायचं कुठेतरी पार्कमध्ये खेळायला, पण इथे कोविड-19चं सिच्युएशन असल्यामुळे आम्हाला बाहेर पडता येत नव्हतं. पण आम्हाला खूप छान पर्याय इथे मिळाला, ते म्हणजे इथले नॅचरल पार्क्स, इथले ट्रेल्सचा शब्दशः अर्थ घेतला तर आपण पायवाटा, रानवाटा, नदीजवळचा रस्ता असं आपण म्हणू शकतो. इथलेही नॅचरल पार्क्स तसेच आहेत. इथल्या नॅचरल पार्क्समध्ये खूप सारी झाडं, अक्षरशः कधी कधी जंगलामध्ये आल्यासारखं फील येतो. आणि काही छोटे लेक्स, छोटे तळे किंवा ओढे असे तिथे असतात. आणि पक्ष्यांचा चिवचिवाट, खारुताई किंवा छोटे छोटे ससेही तिथे कधी कधी दिसतात. बरेच लोक तिथे मेडिटेशनसाठी, सायकलिंगसाठी, योगा करण्यासाठी, काही लोक पिकनिकसाठी असे येतात. नेहमी आर्टिफिशियल पार्कमध्ये जाऊन खेळण्यापेक्षा मुलांना कधी कधी नॅचरल पार्क्समध्ये जाऊन खेळणंही खूप आवडतं. हा अनुभव मला आम्ही आधी काही ट्रेल्समध्ये गेलेलो आहे आणि तिथे मुलांना काहीतरी ॲडव्हेंचरस असं केल्यासारखं फील होतं. तर मला वाटतं की तुम्हालाही हे ट्रेल्स बघायला आवडतील. चला तर मग आपण जाऊया. आणि हो, तुमच्यासाठी आज छोटंसं सरप्राईज आहे की आज माझ्या व्हिडिओचा होस्ट असणार आहे माझा मुलगा अर्श, कारण व्हिडिओ मी बनवते आणि व्हिडिओचं होस्टिंग तो करणार आहे आज. चला तर मग बघूया. I am ready for the drill. Let's go. तर आपण आता चाललो आहोत माझ्या घरापासून 10 माईलवर असलेलं प्रायरी क्रीक पार्क. Now we're on the way of Prairie Park. It's 10 miles away from us, and that's pretty far. So I'll fast forward for you guys. सगळेच रस्ते सारखेच दिसत असल्याने आम्हाला एक ठिकाणी थांबून पत्ता विचारावा लागला. आणि फायनली आम्ही पोहोचलो आमच्या पार्कमध्ये. पानगळ म्हणजेच फॉल सीझन चालू असल्यामुळे झाडांच्या पानांचे वेगवेगळे रंग दिसत होते. इथल्या पानांचे रंग बघून फुलांसारखाच त्यांचाही भाव वाढला की काय असं वाटत होतं. झाडं, वेली, फुलांसोबत छोट्या छोट्या प्राण्यांचेही असे दर्शन घडतात.
थांब. That's risky. This part I did was very risky and scary. But my daddy picked me up and just stepped here and then just put me down and then boom, we are here. And mom just walked. पार्कच्या मधोमध विश्रांतीसाठी, स्नॅक्स टाईमसाठी, मेडिटेशनसाठी, योगासाठी अशी जागा करून दिलेली आहे. This is Discovery Point. So guys, I could hear a lot of birds noises and we found some beautiful water here. Not gonna lie, I could actually see a bird. Could you hear that noise? I don't think I really see him. I saw him for a second. फोटोशूट, व्हिडिओ शूट करण्यासाठी इथे काही लोक आलेली आम्हाला दिसली. आत्ता पावसाळा नव्हता, पण पावसाळ्यात ओढ्याचं पाणी वाढलं की बघण्याची गंमतच वेगळी असते. थोडंसं भूलभुलैयासारखं असलेलं हे छोटंसं जंगल फिरायला फार मजा आली. ती चिडलेली खारुताई कशाला इथे येऊन आम्हाला त्रास देतात असं म्हणत होती, असंच वाटलं. उतारावर पाय घसरू नये म्हणून त्यांनी अशा प्रकारची जाळी इथे टाकलेली आहे. We're gonna find a waterfall. पाण्याचा धबधबा तर आम्हाला काही सापडला नाही आणि अर्ध्यातच आम्ही थकून गेलो. So that's it. This is a very long trail, so we can't find the waterfall. But anyways, we found some different leaves, birds singing, and a lot of fun things. So if you like this video, be sure to click the like button, smash the subscribe button with your fists. And until this, I will see you soon. Bye bye.
आणि इथे आमची छोटीशी ट्रिप संपली आणि खरंच म्हणावंसं वाटलं, निसर्गासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू माय बाप, त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापताप, मिटती क्षणात आपोआप. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका.